हे आमचं गावातलं घर आहे. अंगण, हे घर आहे. हे पण आमचंच रूम आहे. यामध्ये काही ना काही सामान भरून ठेवलं आहे. अडगळीच्या खोलीसारखंही आहे. बघा. ही पडवी केलेली आहे. इथून हे बघा, हे काकांचं घर आहे. हे हॉल आहे. इथे काल फणसाची भाजी केलेली, तो अर्धा फणस राहिलेला आहे. ही मम्मी. गावी आल्यावरती आम्हाला 8 दिवस झाले. हे टेरेसला जायची शिडी आहेत. टेरेस नंतर दाखवते. हे बघा हॉल. हा किचन. इथे पाण्याचा प्रॉब्लेम खूप झाला आहे मे महिन्यामध्ये. विहिरी आटली असत ना. हे देवघर. इथे खिडक्या ठेवल्या आहेत. हे बाथरूम. हा अजून एक बेडरूम आहे. यामध्ये सध्या आंबे ठेवले आहेत. पप्पा आताच एक पेटी घेऊन गेले नातेवाईकांना द्यायला, नाहीतर हे पूर्ण भरलेलं होतं. काजू कालच्या दिवशी सगळे दिलेत मशीनमध्ये टाकायला. हे राहिलेले आहेत. हे बोंड काजूची. इथे टॉयलेट आहे. बाहेरून कडी लावली आहे. हे मागील दार. आता मी तुम्हाला टेरेस दाखवते. दिवसामध्ये आंबे, काजू, फणस आम्ही भरपूर खाल्ले. हो, कालवामुळे सगळं खाऊन झालं आहे. मम्मी जरा येतेस पटकन. टेरेसवरून खूप छान व्ह्यू मिळतं. बघा.
हे बघा, ही नारळाची झाडं आहे. यात आमची पण झाडं आहेत. परवाच्या दिवशी लाईव्ह केलेलं त्यामध्ये तुम्हाला दिसेल. हे घराजवळच आहे. तिथे आहे खाली बाग. छोटी आंब्याची बाग पण तिथूनच दिसेल. त्याचा पण लाईव्ह केलेला. पाण्याची टाकी. ते नारळ सुकत आहेत. रात्री आम्ही इथे झोपतो. इथे अंथरुणा घालून. वरती फॅन पण लावला आहे. खूप छान वाटतं. सगळ्यात बेस्ट इथे वाटतं रात्री झोपताना. थंडावा असतो पूर्ण. सकाळी आणि संध्याकाळी खूप छान वाटतं टेरेसवर. दुपारच्या वेळी खूप गरम होतं. बाबू कुठे आहे? बाबू, तात्या बाबा बाहेर गेलेत. हा अंगण आहे आमचा. हे चाफ्याचं झाड खूप जुनं आहे. चाफ्याच्या फुलांचं झाड. आधी पत्रा नव्हता, हल्ली पत्रा घालून घेतलाय. कारण काय, मग हे पूर्ण तापतं दिवसाचं. आणि पावसात पण पाण्याचा थोडा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे वरती पत्रा घालून घेतलाय. मम्मी बघ खाली. हा आमच्या घरचा टूर. चला बाय.